जिल्ह्यात गुणवत्ता वाढीसाठी नानाविध प्रकारचे शैक्षणिक उपक्रम राबविले जात आहे. शिक्षणोत्सवाच्या निमित्ताने हे सर्व उपक्रम एकत्र पाहायला मिळाले. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्रात पॅकेज घेऊन आले होते, त्यामुळे ते महिलांबद्दल सातत्याने अवमानकारक बोलत होते. आम्ही सिद्धिविनायकाला साकडे घातले होते की हे राज्यपाल जाऊ देत, आज ते गेले तर सिद्धिविनायकाला प्रदक्षिणा मारून नमस पूर्ण करणार आहोत. नव्या राज्यपाल यांनी चांगले काम करावे हे आमची मागणी आहे, असे सवालाखे यांनी सांगितले. जिल्ह्यात गुणवत्ता वाढीसाठी नानाविध प्रकारचे शैक्षणिक उपक्रम राबविले जात आहे. शिक्षणोत्सवाच्या निमित्ताने ते सर्व उपक्रम एकत्र पाहता आले. या जिल्ह्याला LPT मध्ये टाकले हे खरे आहे, परंतु आता तेथे चांगली गुणवत्ता वाढ होत आहे, त्यामुळे LPD म्हणजे लो परफॉर्मिंग असा अर्थ न घेता मी या जिल्ह्याला लवली परफॉर्मिंग डिस्ट्रिक्ट मानतो. अशा शब्दात विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी शिक्षणोत्सवाला दाद दिली. जिल्हा परिषद विभाग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या संयुक्त विद्यमाने येथे 2 दिवसीय शिक्षणोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन विभागीय आयुक्त दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विचारपीठावर अकोला जिल्हाधिकारी नीमा अरोरा, यवतमाळ जिल्हा परिषदेचे CEO डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, अमरावतीचे CEO अविनाश पांडा, अकोलाचे CEO सौरभ कटियार, वाशिमचे CEO वसुमना पंत, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे संभाजीराव थोरात, राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा शिक्षणोत्सवाचे संयोजक मधुकर काठोळे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ ही संघटना जशी हक्कासाठी भांडते तसं आपलं कर्तव्यसुद्धा आम्ही केलं पाहिजे या उद्देशानं गेल्या 5 वर्षापासून शिक्षणवारी घेण्याचं प्रयोजन आम्ही संघटनेनं केलेलं आहे. त्यामध्ये शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशिक्षण संस्था यांच्या सहकार्यानं या महोत्सवाचं आयोजन आहे. यामध्ये महत्त्वाचं आहे की ज्या आमच्या सर्व शिक्षकांनी विविध उपक्रम शाळेमध्ये राबवलेले आहे त्या उपक्रमाचा इतर शाळेला फायदा व्हावा या महोत्सवामध्ये त्यांनी हे सगळं प्रदर्शन पाहावं आणि तशा पद्धतीनं आमच्या विद्यार्थ्याला चांगलं घडवावं या उदात्त हेतूनं या संघटनेचं नेहमीचं काम आहे. मागील 2 वर्षी म्हणजे जवळपास 17-18 आणि 19 त्यानंतर कोरोना महामारीमध्ये 2 वर्ष आम्ही घेऊ शकलो नाही, परंतु निश्चितपणे हा उपक्रम आम्ही कंटिन्यू ठेवू याबद्दल शंका नाही. हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि आपण बघतो की शिक्षण हे असं क्षेत्र असतं की ज्याच्यामध्ये नवीन नवीन संशोधन सतत होत राहतं. हे काही थांबलेलं शास्त्र नसतं, हे एक गतिमान शास्त्र आहे आणि प्रत्येकाच्या कल्पक डोक्यातून काही ना काही निघत असतं, त्याचं आदान प्रदान होणं हे अतिशय आवश्यक असतं. मला असं वाटतं की या महोत्सवाच्या निमित्ताने अशा सगळ्या कल्पक मंडळी, कल्पक शिक्षक असतील, कल्पक विद्यार्थी असतील, यांच्या नव्या नव्या कल्पना ज्या आहेत त्यांचं एकमेकांमध्ये आदान प्रदान होईल आणि यवतमाळ जिल्हा जसं मगाशी पण आम्ही भाषणात बोललो की अतिशय वेगाने शैक्षणिक, ज्याला आपण क्रांती म्हणूया किंवा शैक्षणिक सुधारणा आहेत यांच्या दृष्टीने अग्रेसर होतो आहे असं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे माझ्या या महोत्सवाला, या प्रदर्शनाला आणि या शिक्षणवारीला मनपूर्वक शुभेच्छा आहेत.